बघ ते बाजू ठेव आता. नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही किरव्याना जाणार आहोत दगडी उलटून. पावसाच्या नंतर आलो आता उन्हाळचं. पोरं गेलीत पुढं, दोघं जण संकेतने जिगू आहे ते बघा तिथे आहेत इकडे. पणच झालाय बोलताय, बघूया. एवढं झालं पण एवढं लवकर 1 2 3 तो पण इकडे झाला बारकुंडला. हा बघ. तर मित्रांनो, हा बघा फणसूर झाला. इथे काय आणि इथे काय 3 दिवसात आता होतील, म्हणजे भरपूर टाइम आहे अजून व्हायला. लवकर झालेत. काय करतायस रे? तर मित्रांनो बघा, उंबर पडलेत खाली. हे आमच्या इकडे खातात. हां, होल पडलाय त्याला, हे बघा. आमच्या इकडे खातात, अशी गोल गोल फिरवतात नाही. या काय आहे हे बघा. वले असतात ना पुरे, हे सुकलेत, ते गोड लागतात वले पूर्ण. हा बघूया काय हाय काय. आपण सुकाच आहे. वले मस्त लागतात, गोड गोड. तर मित्रांनो, हॉलात पोचलो आता. तर मित्रांनो, पहिलं खालनं वरती जाऊ बघा. तो भेटला. आपण बोलतो तसा किरवा काय भेटला चावायचा मोठा. बोलला ना किरवा आहे म्हणजे हाय. छोटून चावला हाय. इकडे बेल नाही ना रे. पकड, काय नाही होत. बारगी तिला डायरेक्ट. पिशवी कुठे आहे ती? चावताय मग काय. ही गलाची काठी काय आहे? पकडू. अरे एवढा काय धवा तिथं तटवायची होती. इथं पण ना चावला काय पहिलाच. मी पकडली नशी. धर तू पिशवी कर. काय चावतात एवढी एवढी किरवी ना पकड. चांगली तर घे. हा बघ कसा चावला तो. बघतास पिशवी पकड्यावर म्हणून दादा साहेबला व्हिडिओ काढतो. इकडे ऐकता भेटतील किरवी.
या नाही घालतील तिकडे पाठी पण नाही. तिनं हा दिगो आहे ना उचलू तिकडे पायातच घाल तुझ्या. तिकडे पायात घाल. ते तिकडं हाय तिकडं. हा काय तो मला अशी पकडून ठेव, मला काढून दे. अरे काय हशी हाय ती थांब, आज इथं तर येऊ दे. भेटला थांब रे. नुसता भेटला काही धीर नाही. लागलाय एवढा रडला बोलला हा काढशील. मारले अशी ती थेली पकडा आता राहुलीच्या किर्यान फसवले आता. का ग पिशवीत? तिकडे घ्या सांगतात तुझ्या इकडे बघून लक्ष ठेव. तिथे जा, लक्ष ठेव. थांब, जाऊन कसं जाऊ नको रे वाढव्या. थांबशील इथं. उचलताय ना ताम असा ताम हात घालू उंदरा गेला इकडे तर कोणच नाही आला. ते पिशवी दे भाटी आहे वाटत काय माहित. वेंगुर्ला हाय. मेगूरला दाखव हा बघ इथं पेटी पडले हा बघ ह्यानीच सोडलेला वाटतं शरीर नाही हा काय ह्याचा सगळा हाय दाखव मेगूरला हे आला घेऊया काय एवढा आज खोलात नाही काढला. ठेवूया का विचार काय मेंगूरला नाही मुश्माय बारका नाही. हाय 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 आंगरू आहे तुला? अंगडच नाही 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 हाय. एकच आहे गाडी संकेत काय एवढा मोठा नाही तर बोलशील. जोर लगा काय विषय? हा बघ एक आणला दगड उचल. हा. मग हाताखाली नाही काय विचारलं नाही. कधीचा इशूचा गिरा काढायचा. तो याय ना ते इकडे तिकडे नाही आला असता तर अजून चार काढली असती या दगडीखाली. हा बघ या दगडीला बिलाय गेला रिटर्न काय सोडला? राप्या अरे अंगडा तुटला राहू दे राहू दे. तू राधे माझं पेशंट टाक. राप्याला पकडता येत नाही आज अंगड नव्हतं. तिच्या खाली वेटर हाय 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 हा मोठा आहे माहिती आहे. हा बघ. हा ह्याच्यात मोठा आहे तो बघ. लय मोठा आहे रे हा बघ हाय. कुठं आहे ते कोणती बघा 5 रोडाची आहे ती.
तर मित्रांनो आता वरती आलो, तर वरती काय भेटतात काय बघू. खाली भेटलीत तशी पण वाईट साईज भेटलीत, एक एक 2-2 3-3 भेटलीत. तर इकडे बघू, हे इकडे येत आहे, हे बघा. त्याला आंगडे का नाही? तो चव्हाण बोललो म्हणून. अरे मी इथं काय पाणी काय आहे? स्मार्ट आहे. हे ग्रंथ पण काय काय नाही. काय नाही हाय घालात. गाल काय असते बघा. काय बघा कोण नाही साबी त्याला पकडली असते अशी. काय काय बघ, खरं सांगतो, किरवा हात घेतला ना. केलं आहे तो लागायला हाताला. तुला मला भेटला. हा ता काढली काय केलं. असं तिथे काढलं. कुठे गेला होता किरवा? काय अब? कुठं आहे? पकड पकड. दिसते मग पकडत नाही का इथे? बघ आता उन्हाची दगड आता काय वर्षी घालायला हरवलं असतं मारण. हा बारका होता 2 पायाचा. दाखव केवढा. मला जेवण तेवढा होता. हा काय एवढा मोठा काय बस आहे तेवढा. मसाला होते. ही उलटाने मग हाय. कुठे गेला? इकडे ते कोणात आलाय? हे मोठा आहे रे. आत्ता काढता त्याला. थांब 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 रे. हाय तरी काय? अरे मोठा घे दगड वरती घे दगड ती. चावतो वाटतं. अरे दगड वर घे मी घेतो पटकन. इकडे आता अंगड पण आहेत रे. ना काय नाही तास मला काय बोलतो. आणि ते चावत हे ते भेटलं. हाय मोठा आहे, मोठी आंगडी आहे. मसाला टाकू नको वरून. कळ येतो तू सटकन. ही बघा आंगडी बघा. काय म्हणते नाही भेटला तो कळ येते. सांगताय अंगडी आंगडा आहे काय रे? नाही 2 अंगडी. दे इकडे. कोणतरी टुपला. मला चावतात. अरे थांब, वाढू नको. पकडता येत ना आपल्याला ते कशाला. काय घाय रडते बघून तोडून घे. अरे फोडला ना बघ, कसला बघ वरमटवला नाही. मला चावता. आम्हाला चावत नाही फक्त. अरे मगाचा पण मलाच चावला. मला नव्हता चावला. ह्याची आंगडी युगात दाखवली अगोदर. कधी समज नाही राहत. जिगू पकड बघ. मला एवढी खाली गेला बारक्या. सोबत दिसतं. अरे काय चावला, काय बोलशील नाही. फोडला. हाय दिसो पण नाही तो दगडीत नाही एवढा. हाय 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 हाय. अरे काय चावला म्हणून. काय केवढा मोठा होता दगडीत दिसो पण नव्हता. तो 2 होलच पाडला. तर मित्रांनो किरवा भेटलाय. भरपूर टायमाने भेटता येत. हे शिटी आधीच वाजवला नाही कुकरची. मी भरत नाही. काय कुठं आहे? होता रे, मी बघितला. ही आंगडी अशी दिसली. हात टाकत होता पण तू बोललास नको. ती माझ्या बघा मी नाही काय करत. माझ्या अंगठ्या एवढी आंगडी दिसली गाडी. कुठे गेला? कुठे गेला? झाला घालवला. हरवला. काय शिवून हात तेव्हा घालवू नाही पळाला. मला चावल. भेटले ना. हिला उलट. तुटला. ताकद नाही त्यात. तुझ्या पहिले पण कोशिश करून सांगितलं. तो पहा नाही का किरवा तो माहित नाही. पण फिरवा बघ साल्या मी दगड उचलून तुझ्या ती उलट नाही. ताकद आहे. तर मित्रांनो किरवा भेटला काय? कोण आहे ती रे? ती नाही बाप. मेन- बापी आहे, बापी आहे. मेन आहे.
हो मेलला पण काय करतो हे बघ फिरताय शहर जंगलात. बघूया किती झाली. लाखो झाली. या व्हिडिओत लाखोच वाटताय. काय दिसतात. ही मोठी मोठी छोटा हिरो हिला उलट. नाही हिला उलटू या नंतर तुझ्या खाली गेला तर तिला उलटू. अरे हे ठेवून नको. उलटलीच बस आम्ही फक्त बघा. झाला माझ्या चपलीचा एवढ्या लवकर घोलवाली आहे. हे जिको पाठी बघ मोठ्यातला असेल त्याच्या पुढे मुलगा पण झाला मोठ्यातल्या पण आहेत. लावलं खडून एवढा चोर काढलाच बस. तुम्ही असणारा एकटा काय गिरू. हाय वाटतं कुठं आहे? ह्याला माद्याला नाही केली होती. कुठे माझा उचल रे. तिला उठवलं पहिले. हात लावा ये. लावला ना एकच. काय तू बघ उलट काही अरे थांब माझं पाय ह्याला ह्याची नजर जगल उलटता नाही इथं. किती वाईट बघली. नाही नाही तिकडे पण दगड्याकडे दगड्या काढ तू झाला झाटू साला किरवा आहे. मोबाईल आयफोन माझ्या बाकीच्यामध्ये आहे. थांबे अरे तिकडे अरे दगड्या काढणं मग तिकडे पलटी हो. केव्हा करत असेल मला आधी काय करता मी काय मी काय आता इथं पहिला दगड्या काढत नाही आणि घे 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 कुठे या दगड्या येता येत. मग किरवा जावला टाटा बघ काय घुसला. तुझा नाजूक आहे. बरोबर वाढला ना. तिच्यात बघू दे. ये आता निघाल बघ. हा एक एक मला गोल तवा नाही नाही निघत. हलव हलव तिला. हा भेटला बघ. बोलला ना असेल. तवा नाही उलटलं वर्षातून एकडे नसेल आता खाली मला पण आला कंटाळा तिकडे उलटू. जिगू काय करत नाही आपण काही गोष्ट नाही. आपल्या वरतीला मध्ये तर मित्रांनो या दगडीतनं काढला. हा बघा. बोल ना बोल ना. दगडी खाली चेमाटला वेड्या काय बोल. हाय हाय जिता आहे जरा. वाट्या घालताय. टाक हात टाक हात टाक. हा बरं पण नाही रे हात टाक. पकडला म्हणजे काय नाही आहे. कुठं आहे. पायाखाली जाणार संख्या पाय दिला तेव्हाच मग माहिती बघ या दगडी खाली गेला काय. हे जुगूच्या हाताखाली आहे. हिच्या खाली गेला हिच्या खाली गेला असेल. कुठला मी बोलला असेल हिच्या खाली तरी नाही बोलता. काय करणार. इकडे बघू दे हिथं आहे का. तो नव्हताच भेटणार पण मी बोललो नाही. हा बघ इथे येऊन बसला. हा एवढे हो एवढे दाखव. एवढेच ते 100 एवढा पाय केला बघूनच्या पाया काढलं. काढ आता काढ. हा मोठा लालो का दिसतो रे. बाट्या सोडून माझ्या का पिशवी देऊ नका मार काय करा. ती उलट आता
हा ही बघ इथं इथं बघू. उलटा उलटा उलटा. एका हातानं गोल्डन हात पिवला टमाटर आहे. लाल बडे काय मातीत होता ना. हे बघा ते सोने असतील. हिला संकेत खाली टाक. नाही तो माती पण म्हणजे सोन्याचा आहे. वायनार सोना आहे. सोना चांदी दिलाय काय रे हा तिथलाच तो रे किरवा. हाय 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 कुठं आला. गेला. हं. राहू दे बारीकचा होता तो गेला आता गेला. आता गेला तो. जाऊ दे मी काय बघा देवाला दे. येतच काय म्हणत नाही येतच. तुला पोरींच्या पाठीमध्ये लागलं पोर. गेला असेल किरवा. आबा आबा अरे हे मसाला चल चालते तो. ओळखली मला पण नाही. का तिकडे हिला उलटायची आहे. तुला काय बिल आहे. वरच्यासाठी नाही. कोणती काढ रे जिगू. अशी अशी अर्धा तासात जर मी अर्धा तिला गाडी तिला बघतो. तिला आहे तुझ्या ना काय भेटला बारकिया. हा मसाल्यासाठी सगळी पकडत आहे. भेटला जरा हात टाकायला शिक आता. ब्रो तुझी आहे स्वतःचे पाठ आले बरं. हा ना हे असा वर्ण वर्ण हात टाकतेस. दोघांची पण फाटते. काय काय नाही शिवून घ्या फाटत ते एवढी पटकन. हे लवकर उलट. हात घाल. हाय नाही हाय. तर मित्रांनो आता घरी चालला. हिरवी काय भेटली नाही. ही बघा एवढीच आहेत. धर पिशवी धर पिशवी धर. तर मित्रांनो आता घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती भेटली ती. हा तर मित्रांनो काय दगड्या उलटायला पण नाही भेटल्या. उलटत होतं तर तुम्हाला दाखवायला नाही भेटल्या. तिघच होतो म्हणून काय भेटले नाही. ह्यांच्यान काय उलटत पण नाही दगड्या. चला मग डायरेक्ट भेटू आता वाटणी घालायला. जिगूच्या खोपीत आला होता. हे चपलांच्या लाईनी बघा कशा लावून ठेवला ना. भाजी तर मागवा. हे काय की जिगूचं काजू हा काय आहे. आहे ना कढीपत्ता. कढीपत्त्यानी हा काय लिंबू पेरू पेरू थोडंच तो मला लय कंटाळा येत आहे. दाखव. काय म्हणतात टब बी वाचून पकड जरा. अरे बसू द्या. इथला राहिलाय. ह्या झुरल्याला टाक हे ना. मार हे आला. पकडा मी नाही मला जरा राब इकडे पडले. इकडे दोन गेली. अरे याला पकडे. काय हलवू नको आता टोपली. सगळं वर आलं. ह्याला खा. किती आहे काढ एक पटकन. प्रत्येक कोपऱ्याला एक काय. अरे एक मेला आहे. पेंदाच काढले नाही त्यांचा. आता बोल आलाच ना लायकी व.
धर. गप्पारप आणा सांगितलं, गप्पारप काढ. हे बघ हा ते बाजूला ठेव आता. शांत झालं सगळं आधी. काय जिगू आईस वराडली तर टोपलीच करता होतो. टोपलीत थोडी दिला माहिती. नाही सांगतोय रे. वर काय आहे तुझा ते थर लावा. समजा. त्या मित्रांनो हे बघा 30 किरवी आहेत. काय पाहिजे? आम्हाला आतली कमीच भेटते तरी पण कमीच आहेत. 30 तरी साध्या माप झाली. 100 कमी 30 जास्त. असं सगळ्यांना बोला पाहिजे. काय 100 कमी 30 जास्त. 100 रुपये आणायला सगळ्या सगळ्यांना. कुठं आहे तो? हे अशी खोलायची असून टाकायची असतं. या इकडे जाऊ. कधीचा घालताय. तर मित्रांनो वाटणी वगैरे झाली घालून आता घरी जाता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डबल भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओला. तर बाय बाय.